मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पाव म्हटलं की प्रत्येकाला पावभाजी आठवते, पण जेव्हा आपले उरलेले पाव असतात त्यावेळी आपल्याला त्याचं काहीतरी नवीन करायचं असतं. चला तर मग आज मी तुम्हाला मस्त संजणीत मसाला पाव शिकवणार आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण बघूया. चार लादी पाव, एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेले टोमॅटो, एक वाटी ढोबळी मिरची बारीक चिरलेली, दोन चमचे पावभाजी मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा बाउल बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे आलू लसूणची पेस्ट, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धनेपूड आणि एक चमचा बटर. आपले जे हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण एका पॅनमध्ये परतायला घेऊ. आपण त्यात पहिलं बटर टाकूयात आणि त्यानंतर आपला कांदा परतायला टाकूयात. कांदा छान परततोय आणि आता आपण त्याच्यामध्ये ढोबळी मिरची टाकूया. ढोबळी आणि कांद्याला छान रंग आलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो ऍड करूया. हे सर्व मिश्रण खूप छान शिजतंय आणि आता यामध्ये आपण आलू लसूणची पेस्ट टाकूया. मिश्रण परतून छान रेडी आहे. यामध्ये आता आपण दोन चमचे पावभाजी मसाला, धनेपूड, लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. या परतलेल्या मिश्रणावर आपण झाकण ठेवूयात. मिश्रण छान परतलेलं आहे आणि आता आपण ह्याला स्मॅश करूया. आपली मसाला भाजी रेडी आहे, आपण ती पावामध्ये स्टफ करूयात. आपली भाजी शिजून रेडी आहे. यामध्ये आपण गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर टाकूयात आणि त्यानंतर आपले हे जे ब्रेड आहे ह्यामध्ये हा मसाला भरून पॅनवरती आपण फ्राय करून ठेवणार आहोत. पॅन छान तापलेला आहे आणि यामध्ये आता आपण बटर टाकूयात आणि ह्या बटरवरती हे जे मसाला पाव आहे ते आपण फ्राय करून घेऊ. तर आपण दोन्ही बाजूने फ्राय करूयात. आपले ब्रेड छान रोल झालेले आहेत आणि आता आपण त्याला दोन्ही साईडनी छान रोस्ट करून घेऊ. आपले हे रेडी झालेले आहेत आणि आता आपण ते प्लेटिंग साठी रेडी करूया.
अशा प्रकारे आपले मसाला पाव रेडी आहे. असे हे आपले झणझणीत आणि चटपटीत मसाला पाव रेडी आहे आणि तुम्ही ते घरी नक्की करून बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.